हेरवाड गावचे आराध्य दैवत संतुबाई देवीची यात्रा उत्साहात साजरी. गेल्या 2 वर्षापासून कोरोनासारख्या महामारीमुळे देशात अनेक ठिकाणी यात्रा, उरूस, जत्रा अशा अनेक पारंपरिक कार्यक्रमांना शासनाने बंदी घातली होती. मात्र अलीकडे शासनाने सर्व नियम शिथिल केल्यानंतर सर्वत्र जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक ठिकाणच्या यात्रा, जत्रा आता पूर्वीच्या उत्साहाने होत आहेत. शिरोळ तालुक्यातील हेरवाड गावची देवी संतुबाईची यात्राही उत्साहात पार पडली. पाडव्याच्या दिवशी या देवीची पालखी गावात येते. ती 3 दिवस गावात फिरून परत मंदिराकडे प्रस्थान करते. हा नयनरम्य सोहळा गावकरी 2 वर्षापासून पाहण्यासाठी आतुरले होते. या यात्रेमुळे लोकांच्यामध्ये उत्साह परत आला आहे. त्यांच्या आनंदाला उधाण आले आहे, अशी माहिती आमचे शिरोळ तालुका प्रतिनिधी शीतल मगदूम यांनी दिली.